काम करू, पण त्यांनी ते काही केलं नाही आणि त्या हेतूने आम्ही त्याला निवडून देऊन आम्हाला आजपर्यंत त्यांनी कुठल्या प्रकारची विचारणा केलेली नाही. तुम्हाला आता विश्वासात घेतलं नाही? अजिबात नाही. म्हणजे पूर्ण गावालाच अंकुश शेटला बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे आणि दोन्ही गावामध्ये भांडणं लावण्याचं त्यांचं हा कुठका दिसते. तर तुमच्या गावामध्ये निधी आलाय तर दुसऱ्या ग्रामपंचायतीमध्ये कसा खर्च करायचा निधी? कसं आहे, ग्रामपंचायत आयनेवाडी हे 1 नंबरला असल्यामुळे जरी ग्रामपंचायत आयनेवाडीच्या खात्यावरती निधी जमा झालेला असला तरी पण इजिमा म्हणून हा जो रस्ता आहे जिल्हेवाडी ते गारवाडी तो त्यासाठी खर्च करता येऊ शकतो, कारण की तो इजिमा इतर महामार्ग म्हणून तो आहे, तो पानंत नाही आहे. मग त्यासाठी आपणही सहकार्य केलं पाहिजे इतर गावांनी. आयनेवाडी झालं किंवा पाचघर झालं, जसं इतर वेळी राजलांसपासून येणाऱ्या रस्त्याला खड्डे असताना शेटेवाडीपासून चिल्लेवाडीपर्यंत चिल्लेवाडीचा खर्च तिकडे खर्च केला होता. मग आता आपल्या आयनेवाडीच्या ग्रामपंचायतीला जर तो खर्च निधी आलेला असेल तर तो आपण त्यांना सहकार्य करून दिला पाहिजे. तसंही प्रत्येक गोष्टीची कुठल्याही त्यांनी पण शहानिशा करायला पाहिजे होती की कुठला रस्ता आहे, पानंत रस्ता आहे की इजिमा रस्ता आहे. मग त्यानुसार त्यांनी अंकुश शेटला विनाकारण, माझे जिल्हा परिषद सदस्य अंकुश शेट आंबले यांना विनाकारण बदनाम करून ह्या गोष्टी नाही करायला पाहिजे, कारण त्यांनी गेले 5 वर्षात इतर कोणीही निधी दिला नाही. एवढा निधी अंकुश शेट आंबले यांनी 6 कोटी 60 लक्ष रुपयांचा निधी त्यांनी जवळजवळ आयनेवाडी ते चिल्लेवाडी पाचघर म्हणजे प्रॉपर फक्त आयनेवाडीलाच त्यांनी एवढा 6 कोटीचा निधी खर्च केलेला आहे. त्यांनी खूप चांगल्या प्रकारची कामं केलेली आहे. प्रत्येक वेळी एकमेकांना विश्वासात घेऊन त्यांनी कामं केलेली. कुठल्याही प्रकारे त्यांनी म्हणजे अविश्वासात ठेवून कुठलीही कामं झालेली नाही आहेत. आणि आयनेवाडीचे ग्रामस्थ काही लोकांचं म्हणणं आलं की त्यांच्यावरती नाराज आहे अंकुश आंबलेंवरती, तर असं काहीही नाही आहे. अंकुश आंबले आम्ही नेहमीच त्यांच्यासोबत आहे आणि इथून पुढे पण त्यांच्यासोबत आम्ही सर्वजण असणार आहे. आमची आयनेवाडी असो, पाचघर असो किंवा चिल्लेवाडी असो. असं कोण म्हटलं होतं ते नाराज म्हणून? आता मागची बाईट झाली, विद्यमान सरपंच सदस्य हे लोक म्हणतात की अंकुश शेटवरती आयनेवाडीचे ग्रामस्थ नाराज आहे. तर असा कुठलाही प्रकारचा विषय नाही आहे. आम्ही आयनेवाडीचे सर्वजण नेहमी त्यांच्यासोबत आहे असणार आहे, कारण की सारणी रस्ता असो किंवा गोंदेवाडीची विकास कामे असो, धावशीवरती मध्यंतरी मोठं वादळ झालं तेव्हा तिथे शाळा, मी स्वतः सरपंच असताना त्या शाळेचा खर्च त्यांच्या माध्यमातून जेव्हा अतुल आमदार बेनके साहेब आले होते तेव्हा आम्ही सर्व पाहणी करून त्या गोष्टींचा पाठपुरावा करून अंकुश शेट आंबले यांच्या माध्यमातून आम्ही स्वतः ती सर्व कामं पूर्ण केलेली आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावरती आमची कोणाची आयनेवाडी ग्रामस्थांची नाराजी आहे हा विषयच नाही आहे.